न वाटता पुरण कसे बनवायचे त्याची रेसिपी मी आज दाखवणार आहे। त्यासाठी मी इथं 1 कप हरभरा डाळ घेतली आहे। ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे। कोमट पाणी घेतलेलं आहे धुवायला। डाळ चांगली चोळून घेऊन धुवायची आहे। डाळ मी 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे। गरम पाणी घालून अर्धा तास ही डाळ आपल्याला भिजू द्यायची आहे। अर्धा तास मी इथं डाळ भिजवून ठेवलेली आहे। आता ती आपण कुकरला लावून शिजवून घेणार आहे। 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते आहे आणि आता ही डाळ कुकरला लावून घ्यायची। डाळ आता मी शिजून घेतलेली आहे। आता ही आपण चाळणीमध्ये टाकून नितळून घेणार आहे। यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे। डाळ छान शिजलेली आहे। एक 5 मिनिटं ही डाळ चाळणीवरती अशीच ठेवून द्यायची आहे। एक 5 मिनिटं मी डाळ निथळून घेतली आहे आणि हे जे पाणी काढलंय ते आपण आमटीसाठी वापरणार आहे। कढईमध्ये ही डाळ काढून घेते आहे मी। डाळ आपण स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची आहे। डाळ छानपैकी स्मॅश केलेली आहे। आता आपण यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे। गॅस चालू करून घेते। पाऊण कप मी गूळ घेतलेला आहे। जायफळ पावडर आणि विलायची पावडर घालून घ्यायची आहे। थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे। मिक्स करून घ्यायचं आहे। गूळ घातल्यामुळे पुरण थोडंसं पातळ होतं आणि मग नंतर ते घट्ट व्हायला लागतं।
पाहू शकता पुरण झालेलं आहे. एकदम स्मूथ असं पुरण तयार झालंय. जर एखादी डाळ शिल्लक राहिली असेल त्याच्यामध्ये, तर तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने परत स्मॅश करू शकता. गॅस बंद करून घेतेय. पुरण तयार झाले. तर आपलं पुरण तयार झालं आहे आणि आपण आता याच्या पोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहे. पुरणपोळीसाठी कणिक कशी मळायची ते पाहणार आहे. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 पळी तेल घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. सैलसर भिजवायचे. पिठाला थोडं तेल लावून घ्यायचं आणि हे पीठ आपण थोडा वेळ भिजू देणार आहे. पीठ चांगलं भिजलं की पोळ्या छान होतात. आता हे पीठ झाकून ठेवायचं आहे. पीठ छान भिजलेलं आहे. एवढा गोळा घ्यायचा आहे पिठाचा. घ्यायचं आहे गोळ्याला आणि गोळे लाटून घ्यायचे. तवा गरम केलेला आहे. पोळी टाकून घेते तव्यामध्ये. एक मिनिटांनी पोळी उलटून घ्यायची आहे.
पोळीला तेल लावून घ्यायचं. छान फुगलेली आहे पोळी. पलटून घ्यायची आहे. छान अशा लुसलुशीत पोळ्या तयार होतात.